नमस्कार, शेतकरी कृषी दर्शनमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, या भागात आसमानी संकट. पुढच्या 4 दिवसासाठी हवामान खात्याकडून मोठा येलो अलर्ट. पुढील 4 दिवस ढगांच्या गडगडासह पाऊस पडेल असा अंदाज इशारा देण्यात आला आहे. व घाटमाट्याच्या परिसरात तुरळक ठिकाणी 51 ते 75% मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मित्रांनो, आज आणि उद्या आणि परवा आपण संपूर्ण राज्यातला हवामान अंदाज बघणार आहोत. तर किती जिल्ह्यात, किती तालुक्यात, किती गावात पाऊस पडणार आहे तेही बघणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा, आणि नवीन असाल तर लाईक आणि कमेंट करा. तर मित्रांनो, तर बघा, राज्यात अतिवृष्टीने हाहाकार माजला असताना पुण्यात मात्र भयानक परिस्थिती आहे. पुण्यातील हवेली तालुक्यात रविवारी मध्यरात्रीनंतर ढगफुटी सदृश पाऊस झाला. यानंतर हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार पुढील 4 दिवस ढगांचा गडगडासह पाऊस पडेल असा इशाराही देण्यात आला आहे. घाटमाट्याच्या परिसरात तुरळक ठिकाणी 51 ते 75% मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. अंदमानच्या समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पुण्यासह महाराष्ट्र बहुतांश भागात धुवाधार पाऊस पडला. हे कमी दाबाचे क्षेत्र अरबी समुद्रात गेले. तेथे त्याची तीव्रता कमी होत असून पुढील काही तासात या क्षेत्राचा प्रभाव संपेल व पाठोपाठ बंगालच्या उपसागरात आणखी एक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याचे संकेत आहे व पुढील काही तासामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. तर काल सोमवारी या क्षेत्राची तीव्रता वाढणार असून त्यानंतर वायव्य दिशेला पूर्व किनारपट्टीवर सरकण्याचा अंदाज आहे. तर मित्रांनो, कालपासून ही क्षेत्राची तीव्रता वाढण्याची शक्यता होती, पण आता ती हळूहळू वाढत चालली आहे असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. तर पुण्यात कालपासूनच गुरुवारपर्यंत येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मंगळवारी तारीख 20 हा अलर्ट पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रासाठी दिला आहे. हेही शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. राज्यात पुढील 5 ते 6 दिवस काही ठिकाणी जोरदार पाऊस पडेल व कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात सोमवारी तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडासह पावसाचा अंदाज आहे हवामान खात्याने सूत्रांनी व्यक्त केला आहे. या दरम्यान 24 तासामध्ये 15.6 ते 64.4 मिलीमीटर पाऊस पडेल असाही तज्ज्ञांनी म्हटले आहे. दरम्यान हवामान खात्याने महाराष्ट्रात पुन्हा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे, त्यामुळे 21, 22, 23 ऑक्टोबरला महाराष्ट्रात पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने अंदाज दिला आहे. परिणामी ग्रामीण भागातील नागरिकांसह शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखीनच भर पडली आहे. 2 दिवसापूर्वी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणाला अतिवृष्टीचा तडाखा बसला होता. यामध्ये शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली होती, तर अनेक वस्त्यामध्ये पाणी शिरल्याने मोठी वित्तहानी झाली होती. लोकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याने साठवलेले अन्नधान्यही भिजले होते. तर मित्रांनो, बघा, महत्त्वाचा अंदाज दिला आहे. बघा, पुण्यावर आसमानी संकट, तर पुढच्या 4 दिवसासाठी हवामान खात्याकडून येलो अलर्ट, सोबतही इतरही भागात पावसाची मुसळधार शक्यता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.